आता त्याला कुठं बुलेट मिळते, कुठं जीप मिळते, कुठं काय मिळते। नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज। पाहूयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी। प्रवासी वाहतुकीच्या रिक्षामध्ये प्रवासी भरण्याच्या कारणावरून दोन रिक्षा चालकांमध्ये गंभीर हाणामारी झाली। ही घटना पुणे नाशिक रस्त्यावर नानेकरवाडी तालुका खेड या ठिकाणी घडली आहे। सागर दत्तात्रय गाढवे वयवर्ष 27 राहणार भोसरे यांनी चाकण पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली आहे। त्यावरून फसाक अन्सार पठाण, सोन्या राजेंद्र मोरे आणि ऋषिकेश प्रकाश वटांबे सर्वजण राहणार चाकण यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे। फिर्यादी यांना आरोपींनी ऑटो रिक्षामध्ये प्रवासी भरण्यावरून लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली। शिवीगाळ आणि दमदाटी करत यातील सोन्या याने फरशीचा तुकडा मारून जखमी केल्याचं गाढवे यांच्या फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे। चाकण पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे। तडीपार गुंडास चाकण पोलिसांनी रात्रीच्या वेळी अटक केली असून त्याच्याकडून एक कोयता हस्तगत करण्यात आला आहे। पियुष धाडगे वयवर्ष 30 राहणार चाकण असे कोयत्यासह अटक करण्यात आलेल्या तडीपार गुंडाचे नाव आहे। चाकण तळेगाव रस्त्यावर रात्रीच्या वेळी चाकण पोलिसांनी सदरची ही कारवाई केली आहे। तडीपारीच्या आदेशाचा भंग केल्याप्रकरणी चाकण पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे। यातील आरोपी धाडगे याच्यावर चाकण पोलीस ठाण्यात विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल पोलिसांकडून सांगण्यात आले आहे। मागील 2 दिवसांपासून चाकण आळंदी रस्त्यालगतच्या वनहद्दी परिसरात अज्ञातांकडून रात्रीच्या वेळी गवताला आग लावण्यात येत असल्याच्या घटना समोर येत आहेत। या भागात आदिवासी ठाकर समाजाच्या शेत जमिनी असून या आगीचा त्यांच्या शेतीवर परिणाम होतो आहे। वन विभागाच्या हद्दीत देखील वृक्षांचे मोठे नुकसान होत आहे। मागील 4 दिवसात सातत्याने अशा घटना समोर आल्या आहेत। वन विभागाने आपल्या हद्दीत जाळपट्टे काढून अशा प्रकारे आग लागल्यास तिचा फैलाव दूरपर्यंत होऊ नये यासाठी उपाययोजना करण्याची गरज आहे। ठाकर समाजाची जमीन आहे सर्व, तिथे रात्रीचं लोक येतात, काळी टाकून जातात, सर्व रान जाळलेले इथून पण, आणि रात्री आहे ना गवती वस्तीच्या तिकडे पण आग लागली होती, मोठमोठाले जाळ निघत होते। भीमाशंकर ते शिवनेरी असा पायी प्रवास करण्यासाठी भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो युवकांनी यात्रा काढली आहे। शनिवार दिनांक 28 रोजी शिवभक्त संपूर्ण राज्यातून भीमाशंकर या ठिकाणी रात्री जमा झाले होते। आज सकाळी सर्व युवक भगवा ध्वज घेऊन पदयात्रेने शिवनेरीकडे मार्गस्थ झाले आहे। खेड तालुक्यातील भोसे गावातील जमीन गट नंबर 725 येथील जमिनीची मोजणी ही चुकीच्या पद्धतीने झाली असून ती पुन्हा करण्यात यावी। चुकीच्या मोजणीमुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला असल्याची तक्रार किसन शंकर गव्हाणे आणि गोपीचंद बाबण गायकवाड या शेतकऱ्यांनी खेड तालुक्याचे भूमी अभिलेख विभागाचे उपअधीक्षक यांच्याकडे केली आहे। भूमी अभिलेखच्या कारभाराबाबत यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे। चाकण आळंदी रस्त्यावर वन हद्दीला लागूनच कडाचीवाडी येथील काही आदिवासी बांधवांच्या शेतजमिनी आहेत। या ठिकाणी 10 ते 12 कुटुंबे राहतात। येथून आकेच्या अंतरावर भामा आसकेट धरणावरून पुण्याला जाणाऱ्या पाण्याचे प्रशस्त जलशुद्धीकरण केंद्र आहे। मात्र या आदिवासी वस्तीला पिण्यासाठी पाणीच उपलब्ध होत नसल्याने त्यांना 12 महिने टँकरचे पाणी विकत घ्यावे लागत आहे। प्यायच्या पाण्याची भ्रांत असताना पिकांना पाणी कुठून मिळणार अशी स्थिती आहे। येथील आदिवासी ठाकर शेतकरी ज्वारी हे कमी पावसात धान्य व कडब्याचे हमखास उत्पादन देणारे पीक घेत आहेत। पावसाची अनियमितता, बदलते हवामान, जनावरांना लागणारा चारा या सर्व बाबींचा विचार करता ज्वारी हे बहुउपयोगी शाश्वत पीक आदिवासींच्या जीवनाचा आधार ठरत आहे। पाऊस पडला तर मला इथे खायला, नाहीतर खायचं खायला। 25 जानेवारीपासून रोजगार हमी योजनेतील कार्यरत कर्मचारी अधिकारी आपल्या मागण्यांसाठी राज्यव्यापी संपावर गेल्यामुळे खेड पंचायत समितीच्या रोजगार हमी योजनेतील ग्रामीण भागातील सार्वजनिक विकास कामांसह वैयक्तिक लाभाच्या विविध योजनांची कामे रेंगाळली आहेत। तसेच लाभार्थींना योजनेपोटी मिळणारे अनुदान वेळेत मिळत नसल्यामुळे लाभार्थी शेतकरी वर्गात नाराजी आहे। शासनाने कोणतीही ठोस भूमिका न घेतल्यामुळे बुधवार 25 जानेवारीपासून अधिकारी आणि कर्मचारी यांनी संपाचे पुन्हा एकदा हत्यार उपसले असून सर्व कर्मचारी CDO व तांत्रिक सहाय्य अधिकारी संपात सहभागी झाले आहेत। शासनाने येत्या 31 जानेवारीपर्यंत मागण्या मान्य न केल्यास बेमुदत संपावर जाण्याचा इशारा देण्यात आलाय।
चाकण शहर आणि परिसरात मागील 2 दिवसांपासून सातत्याने खंडित होत असलेल्या वीज पुरवठ्याने नागरिक हैराण झाले आहेत। सकाळी सायंकाळी आणि दिवसभरात अनेकदा वीज पुरवठा अचानक तासनतास खंडित राहत आहे। रविवारी सायंकाळी देखील चाकणमध्ये सायंकाळी वीज पुरवठा असा खंडित झाला होता। खंडित झालेला वीज पुरवठा नेमका कधी सुरळीत होईल याची शाश्वती नसल्याच्या तक्रारी नागरिकांकडून करण्यात येत आहेत। पाणी मिश्रित बनावट देशी दारू निर्मिती वाहतूक व विक्री करणाऱ्या चाकण जवळील नानेकरवाडी तालुका खेड येथील कारखान्यावर तळेगाव दाभाडे राज्य उत्पादन विभागाने मागील 2 महिन्यात सलग दुसरी मोठी कारवाई केली आहे। लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून 3 जणांना अटक केली आहे। नानेकरवाडी येथे कमानी जवळ पत्रा शेड मध्ये बनावट देशी दारूची निर्मिती वाहतूक व विक्री केली जात असून पोलिसांची पाठ फिरताच याच ठिकाणी पुन्हा पुन्हा हा गोरखधंदा चालत असल्याची बाब मागील काही दिवसात समोर आली आहे। या गैरप्रकारांमध्ये उत्तर भारतीय मंडळी असल्याची बाब समोर येत आहे। पंढरपूर या ठिकाणी झालेल्या मैदानी विभागीय स्पर्धेत 19 वर्षाखालील मुले या वयोगटात काळूस येथील सार्थक संदीप पवळे पाटील याने भालाफेक या क्रीडा प्रकारात 49 मीटर भाला फेकून प्रथम क्रमांक मिळवून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे। महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेतील सर्वोच्च महाराष्ट्र केसरी किताब आणि मानाची गदा मिळवल्याबद्दल खेड तालुक्यातील राक्षेवाडी गावचे सुपुत्र पैलवान शिवराज काळूराम राक्षे यांचा त्यांच्या तालुक्याच्या वतीने भव्य नागरी सत्कार रविवार दिनांक 29 जानेवारी 2023 रोजी करण्यात आला। राजगुरुनगर या ठिकाणी झालेल्या या सत्कार समारंभास माजी उपमुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते अजित पवार यांची प्रमुख उपस्थिती होती। यावेळी आमदार दिलीप मोहिते वस्तात काकासाहेब पवार हिंदकेसरी पैलवान अमोल बुचडे पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे उपाध्यक्ष सुनील चांदेरे अनिल राक्षे सुरेखाताई मोहिते पैलवान शिवराज राक्षे यांचे वडील काळूराम राक्षे आई सरपंच सुरेखा राक्षे भाऊ युवराज राक्षे आदींसह कार्यकर्ते पदाधिकारी जिल्ह्यातील वस्ताड आणि पैलवान मंडळींसह नागरिक ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते। राक्षेवाडी ग्रामस्थांच्या वतीने 5 लाख रुपये आमदार मोहिते यांच्याकडून 5 लाखांचा धनादेश आणि संपूर्ण तालुक्यातील जनतेकडून 22 लाखांची रोख रक्कम विरोधी पक्षनेते अजित पवार यांच्या हस्ते महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे यांना देण्यात आले। यावेळी विरोधी पक्षनेते अजित पवार आणि आमदार दिलीप मोहिते यांनी विचार व्यक्त केले। करण्यात आलेला आहे तो पाहण्याच्या करता जमलेले सर्व कुस्ती शौकीन बंधू भगिनी शिवराज राक्षेच्या सत्काराच्या निमित्तानं मला सतत दिलीप मोहिते सांगत होते केशवाडीचा आहे आमच्या खेडचा आहे आणि त्याच्यामुळं त्याचा एक आगळा वेगळा सत्कार आम्हाला करायचा आहे। त्याच्यामध्ये फुल फुलाची पाकळी म्हणून आम्हाला काही त्याला मदत करायची आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पैलवान घडवायला पैलवान वाढवायला पैलवान तयार करायला वस्तातला किती कष्ट घ्यावे लागतात कुटुंबाला किती राबावं लागतं आणि त्याला अनेक प्रकारचे डाव शिकवावे लागतात आणि त्याला खर्चही खूप मोठा येतो। मी आताच काळूराम राक्षेंशी बोलत होतो तसं बघितलं तर त्यांना आणि त्यांच्या भावाला मिळून 2-2 एकर अवघी 4 एकर जमीन मूळ व्यवसाय शेतीचा काही शेती खंडांनी करायला घेतलेली आहे आणि काही दुधाचा व्यवसाय असा शिवराजचा सामान्य कुटुंबातील एका शेतकरी कुटुंबातील हा सुपुत्र शेतकऱ्याचा मुलगा परंतु आई वडिलांचं स्वप्न त्याच्यामध्ये शिवराजचे पण कष्ट गेल्या वर्षी महाराष्ट्र केसरी स्पर्धेतनं दुखापतीमुळे त्याला माघार घ्यावी लागलेली होती आणि त्याच्यामध्ये आत्ताही काही अडचणी आल्या होत्या त्याच्यामुळे त्याला पुण्याच्या ऐवजी नांदेड जिल्ह्याच्याकडनं खेळावं लागलं अशा काही गोष्टी घडल्या त्याचा उल्लेख आपल्या दिलीपरावांनी पण केला। काका पवार पण माझ्याजवळ बसले होते ते पण मला सांगत होते शिवराजशी पण मी त्या ठिकाणी बोलत होतो ते पण मला सांगत होते पण शिवराजचे वडील आणि आजोबा दोघेही पैलवान आणि त्याच्यामुळं त्यांच्याच वारसा शिवराजने या पुढे चालवलेला आहे। त्याचा भाऊ नवनाथ हा देखील पैलवानकी त्या ठिकाणी करतो त्याच्याबरोबरच तो त्याच्यामध्ये स्वतःला तयार करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळं माझ्या पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगरमधील राक्षेवाडीचा हा सुपुत्र हा यंदाच्या वर्षी सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं देशातल्या काही भागांचं लक्ष होतं कुस्ती शौकीनांचं लक्ष होतं आणि ती कुस्ती होत असताना त्यानं महाराष्ट्र केसरीचा किताब मिळवला खरोखरीच आपल्याला अत्यानंद झाला आपल्याला समाधान झालं। शेवटी घर आपलं माणूस घरचा मुलगा म्हणून जो
एक प्रेम असतं, जिवाळा असते, आपुलकी असते, हे शिवराजचं बलस्थान आहे. आता बोलत असताना दिलीपराव मोहित्यांनी सांगितलं की पुढं तो हिंद केसरी व्हावा. तिथं आताच आपल्या समोर अमोल बुचडेही बसलेले आहेत, तेही हिंद केसरी झालेले आहेत. उद्या त्याला शिवराज ऑलिम्पिकला जावा. खाशाबा जाधवांनी पहिलं ऑलिम्पिक पदक तुमच्या माझ्या भारत त्यांनी मिळवलं. आज बोलतात बोललेले बरे. परवा डीपीडीसी मिटिंग झाली, दादांनी शेकडो लोकांना आतापर्यंत डीपीडीसी पाठवलं. आता जी माणसं त्यांना कुठं संधी मिळत नाही त्यांना डीपीडीसी पाठवलं जात. आता हे डीपीडीसी आले आणि काय म्हटले, दिलीप मोहितेला शहर यायचा होता म्हणून मी डीपीडीसी गेलो. काय मला तो उलट हे सहा जिल्ह्यात सहा मतदारसंघातले खासदार म्हणा म्हणून एका दिलीप मोहितेची एवढी भीती वाटायची काय करायला. उठलं सुटलं की फक्त खेळ, उठलं सुटलं की दिलीप मोहिते. आता डीपीडीसीचा माझा काय संबंध, तो अधिकार एका पालकमंत्र्याला आहे आणि पालकमंत्र्यांनी अजित पवारांनी इथं कैलासरावला डेप्युटेशन घेतलं. कुठं कैलासराव म्हणले, मी आमक्याची चिरवायची म्हणून आलो. अशा अनेकांना संधी दिली पण आपल्याला काही वाटत नाही. आपण तीन वेळा खासदार राहिलो, ओडिशा डेप्युटेशनवर जायचंय, 25 लाख रुपये याला दिली मिळते तिथं आणि मला काही शर्ट नाही लागलं. मी असले काहीतरी खुलसटी विचार असणारी माणसं ज्यांना खेड तालुक्याच्या विकासामध्ये राहत नाही त्यांना रात्रंदिवस फक्त एवढंच दिसत की हा खेड तालुक्याजवळ एक दिलीप मोहिते करू शकला. अजित पवारांनी जर सहकार्य केलं आणि मला काही करता आलं नाही म्हणून तुम्ही आता ज्यांनी तुमचं राजकारण घडवलं त्यांना तुम्हाला संधी दिली त्यांना सोडलं. आता शिंदे सेनेत गेला तुमचं भलं हो, फक्त खेड तालुक्याला त्रास देऊ नका एवढीच विनंती त्यांना मी करतो. पवित्र भूमी आज माझ्या सत्कारासाठी उपस्थित असलेले बोले ते सचाले या युक्तीप्रमाणे काम करणारे महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा विरोधी पक्षनेते माननीय अजितदादा पवारसाहेब, तसेच आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील आणि इतर व्यासपीठ आणि माझ्यावर प्रेम करणारे सर्व आशीर्वाद देणारे माय बंधू भगिनी आणि माझा मित्र परिवार, या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि माझे गावकरी मंडळी यांचे मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. मागे वळून पाहता चांगला फायदा नामांकित मिळवण्यासाठी हा वारसा माझ्या आजोबांपासून मला लाभलेला आहे आणि काही आर्थिकदृष्ट्या परिस्थिती नाजूक असल्यामुळे माझ्या वडिलांचं हे महाराष्ट्र केसरीचं स्वप्न त्यांनी माझ्या स्वरूपात पाहिलं गेलं आणि त्यांनी आव रात्र कष्ट करून रक्ताचं पाणी करून त्यांनी मला घडवलं. त्यासाठी माझे पहिले करून मी आई वडील असतील माझे, तसेच माझ्या वडिलांसारखे माझ्यावर जीवाट पार प्रेम करणारे माझे अजूनही पुरस्कार काका पवार साहेब असतील. मी एवढंच सांगू इच्छितो की म्हणजे आपल्या तरुण पिढीला नाही का की काही तुम्ही खचून जाऊ नका, प्रयत्न करत राहा, एक दिवस यश नक्कीच येईल. कारण लगेच सहज असेल एका रात्रीत काही यश मिळत नाही. त्यासाठी मी 14 वर्ष तपश्चर्या केलेली आहे आणि त्यामुळे सहज असं जे काय आपल्याला मिळू शकत नाही. देवाला पण प्रभूचंद्र रामचंद्रांना पण 14 वर्ष वनवास भोगावा लागलाय. त्यामुळे मी तरुण पिढीला एकच सांगू इच्छितो की प्रयत्न करत राहा, खचून जाऊ नका, यश नक्की तुमचं असणार आहे. आणि आज महाराष्ट्र केसरी झाल्यापासून मला अनेक माझे सत्कार समारंभ या ठिकाणी झालेले आहेत, कौतुकांचा वर्षाव पण खूप झालेला आहे. आणि माझ्या आज मातृभूमीकडून जो मला आज हा सन्मान मला मिळत आहे, तरी हा माझा पहिला सन्मान असला तरी हा शेवटचा सन्मान नसणार आहे. कारण यासाठी पुढील येणाऱ्या काळात ऑलिम्पिक असेल, राष्ट्रकुल स्पर्धा असेल, एशियन असेल, यासाठी माझा प्रयत्न चालू राहणार आहे. त्यासाठी तुम्ही जसं माझ्यावर आधीपासून जसं प्रेम केलं तसं शेवटपर्यंत तुमचं प्रेम माझ्यावर असू द्या. आणि निश्चित मी आपल्या देशाचं असेल, आपल्या जिल्ह्याचं असेल, आपल्या तालुक्याचं असेल, नावलौकिक असाच मी वाढवत जाईन ही तुमच्याकडे ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता शिक्षण संस्थेच्या चाकण येथील श्री शिवाजी विद्यामंदिर प्रशालेचे लोकप्रिय शिक्षक आणि माजी प्राचार्य राजू दिवाकर दीक्षित यांचा कृतज्ञता सोहळा चाकणमध्ये रविवारी 29 जानेवारी रोजी शेकडो माजी विद्यार्थ्यांनी आयोजित केला होता. चाकण येथील मीरा मंगल कार्यालयात झालेल्या या सोहळ्यास सन 1987 पासूनच्या शेकडो विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून वेगवेगळ्या बॅचनुसार राजू दीक्षित सर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी शिक्षक आणि विद्यार्थी खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक माजी विद्यार्थ्यांनी शिक्षकांसोबतचे जुने अनुभव देखील यावेळी सांगितले. शिक्षण संस्थेचे माजी प्राचार्य आदरणीय दीक्षित सर यांचा आज सेवापूर्ती सोहळा आयोजित केला होता माजी विद्यार्थ्यांनी. त्यामध्ये सन 1986 ते आजपर्यंतच्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली. अतिशय चांगला कार्यक्रम झालेला आहे. दीक्षित सरांचं योगदान म्हणजे जनता शिक्षण संस्थेचं जे चाकण विद्यालय या ठिकाणी त्यांनी त्यांच्या प्रयत्नातून पहिल्यांदा सेमी इंग्लिशचा वर्ग सुरू झाला होता. तसेच त्यांनी संशोधन असेल, पक्षी निरीक्षण असेल आणि विविध विद्यार्थ्यांना सामाजिक विविध क्षेत्रामध्ये वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं होतं. तर त्यांच्या कार्यक्रमाला आज माजी विद्यार्थ्यांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचे तर आभार मानतोच. आणि दीक्षित सरांना देखील शैक्षणिक क्षेत्रामध्ये भावी आयुष्यामध्ये खूप खूप साऱ्या शुभेच्छा. जे प्राचार्य राजू दीक्षित सर यांचा आज सेवापूर्ती सोहळा चाकण या ठिकाणी आयोजित केला होता. सर्व माजी विद्यार्थी 86 बॅचपासून आजपर्यंतच्या बॅचपर्यंत बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित होते. दीक्षित सर हे कडक शिस्तीचे शिक्षक असल्यामुळे त्यांचा शाळेत फार मोठा दरार होता. बऱ्याचशा मुलांना त्यांचा फार मोठा अनुभव आलेला आहे. आज हे सर्व मुलं वेगवेगळ्या पदावर काम करत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी काम करत आहेत. हे त्यांच्याच शिकवणीमुळे आज आम्ही सर्व विद्यार्थी माजी विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात चांगल्या ठिकाणी काम करत आहोत. मी सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानतो. ते ज्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले आणि सरांनाही पुढील वाटचाल शुभेच्छा देतो. त्यांनी असंच मार्गदर्शन सर्व विद्यार्थ्यांना काय काणिफनाथ मित्रमंडळाने काळूस प्रीमियर लीग स्पर्धा भरवली होती. यामध्ये प्रथम क्रमांक काणिफनाथ क्रिकेट क्लब यांनी मिळवला असून गणेश अरगडे क्रिकेट क्लब, बॉईज वाटेकरवाडी व भैरवनाथ क्रिकेट क्लब यांनी अनुक्रमाने पुढील 4 क्रमांक मिळवले आहेत. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज. निर्भीड आणि निपक्ष पत्रकारिता याचबरोबर माहिती आणि मनोरंजन यांचा सुरेख संगम आपणासाठी घेऊन येत आहोत पुणे लाईव्ह या मराठी चॅनलवरून. यासाठी आमच्या पुणे लाईव्ह या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि बेल आयकॉन समोरील बटन दाबून पुणे लाईव्ह परिवाराचा हिस्सा बना. धन्यवाद.